नमस्कार. निरामय जीवन या विशेष कार्यक्रमामध्ये मी शर्वरी जमेनीस तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. या कार्यक्रमामध्ये आपण स्वयंपूर्ण उपचार पद्धतीविषयी जाणून घेतोय, ज्याद्वारे कुठलाही आजार हा विना औषध आणि विना स्पर्श पूर्णपणे बरा होऊ शकतो. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, काहींना हा चमत्कार वाटेल, काहींना अंधश्रद्धा वाटेल, पण यातली कुठलीही गोष्ट नसून नैसर्गिक ऊर्जेच्या तत्वावर हे उपचार केले जातात आणि त्यातून अनेक पेशंट्स पूर्णपणे बरे झालेले आहेत. त्यांचे अनुभव आपण अनेक भागांमधून आत्तापर्यंत ऐकलेले सुद्धा आहेत. आणि हे ज्यांच्यामुळे शक्य झालं ते डॉक्टर योगेश चांदोरकर आणि डॉक्टर अमृता चांदोरकर आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नमस्कार डॉक्टर, तुमच्या दोघांचंही या कार्यक्रमात मनापासून स्वागत. डॉक्टर, आपण मागच्या भागामध्ये श्वसन संस्थेविषयी बोलत होतो आणि त्या अनुषंगाने TB हा सुद्धा श्वसनसंस्थेशी जोडलेला एक आजार आहे, तर त्याविषयी काय सांगाल? TB हे ॲक्च्युली विषाणूंमुळे होणारं इन्फेक्शन आहे आणि ते श्वासातनं, खोकल्यातनं, थुंकीतनं पसरणारं इन्फेक्शन आहे. म्हणजे एका माणसाला जर TB झाला तर तो संसर्गजन्य असं म्हणू शकतो आपण त्याला. त्याच्या संपर्कात येणाऱ्या कोणालाही तो होऊ शकतो. आता हे कसं काय, तर हे आता जे काही दूषित वातावरण आजूबाजूला पसरत चाललं आहे आणि शिवाय अन्नामुळे जी माणसाची इम्युनिटी कमी होती त्याच्यामुळे त्या व्हायरसेस बरोबर आपली बॉडी फाईट नाही करू शकत आणि जिथे आपलं शरीर कमी पडतं तिथं त्याचं प्रमाण वाढायला लागतं, रोग त्याच्यामुळे वाढतो आणि त्याच्यावरती आता पूर्वीच्या काळात अजिबातच उपचार नव्हते पण आता सध्याच्या काळामध्ये त्याच्यावरती उपचार होत आहेत. पण आता असं आहे की वातावरणातलं प्रदूषण इतकं वाढलंय की एकदा TB बरा झाला मग तो परत झाला, तो परत बरा झाला आणि मग परत झाला आणि मग आता तो बरा नाही होऊ शकत. असेही कित्येक केसेस आपल्याकडे आलेले आहेत, त्याही आपण नंतर बऱ्या केलेल्याच आहेत. म्हणजे पण TB हे व्हायरल इन्फेक्शनमुळे म्हणजे विषाणूंमुळे होणारं इन्फेक्शन आहे आणि ते जवळजवळ मुंबई म्हणा किंवा जास्त जिथे प्रदूषण आहे अशा क्षेत्रांमध्ये जास्त दिसून येतं किंवा जिथे लोकसंख्या जास्त आहे दाटीवाटीने लोक राहतात. कारण जे आपण म्हणतो की संसर्गजन्य जेव्हा म्हणतो की कफातून, तुमच्या शिंकेतून, तुमच्या खोकल्यातून, तुमच्या या सगळ्यातून ते पसरतं आहे, त्याच्यामुळे जिथे स्वच्छतेचा अभाव आहे अशा भागामध्ये हा आजार जास्त पसरताना दिसतो. कारण तिथे स्वच्छता नसल्यामुळे तो 1-to-1 कसाही कुठेही पसरू शकतो. तर म्हणून स्वच्छता हा एक महत्त्वाचा आस्पेक्ट आहे. आणि दुसरं जसं सरांनी सांगितलं की हा इन्फेक्शन आहे आणि हे काही बॅक्टेरियाजमुळे होणारे इन्फेक्शन आहे, तर त्याच्याशी फाईट शरीर करू शकत नाही आहे म्हणून ते शरीर आजारी पडलं आहे. इम्युनिटी तुमची ज्यावेळेला कमी असते, शरीराची रोगप्रतिकार क्षमता ज्याची कमी असते त्यालाच आजार होतात. घरामध्ये 4 माणसं असतील, सीझन चेंज होतो, काही खाण्यापिण्यामध्ये बदल होतो, तर प्रत्येक माणूस नाही आजारी पडत. ज्याची रोगप्रतिकार क्षमता कमी आहे तो पटकन आजारी पडतो कारण शरीर त्या ज्या काही चुकीच्या गोष्टी आल्या त्याच्याशी फाईट करू शकत नाही. तर TB ज्यावेळेला होतो त्यावेळेला त्याची लक्षणं म्हणजे कफ होतो, काही वेळेला कफातून रक्त पडतं, इन्फेक्शन असल्यामुळे काही ताप, वारंवार ताप जाणवतो त्या व्यक्तीला, भूक मंदावते, एक फटीग, एक आळस आणि अशा पद्धतीच्या गोष्टी होतात, अशक्तपणा येतो प्रचंड. आणि मग ज्यावेळेला रिपोर्ट्स केले जातात त्यावेळेला TB पॅचेस दिसून येतात आणि त्याच्यावरती उपचार आहेत. फक्त ते उपचार तुम्हाला खूप काळ घ्यावे लागतात. खूप काळ घेतल्यानंतर जो काही डॉक्टरनी तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही व्यवस्थित घेतल्यानंतर TB आज मितीला बरा होऊ शकतो, त्याच्यावरती बरंच संशोधन झालेलं आहे. पण पुन्हा पुन्हा देखील तो उद्भवू शकतो. म्हणजे अशा काही केसेस आपण केलेल्या आहेत की ज्यांना 3-3 वेळेला TB होऊन गेलेला आहे त्यांनी व्यवस्थित औषधांचं सायकल पूर्ण करूनही परत कालांतराने त्यांना तो TB उद्भवलेला आहे. तर याच्यासाठी तुमचं खाणं पिणं व्यवस्थित पाहिजे, तुमची रोगप्रतिकार क्षमता पण वाढली पाहिजे ना. औषधं घेतलीत, आजार जो काही होता तो गेला, पण जर समजा तुम्ही त्या इतर गोष्टींवरती काम केलं नाहीत तर पुन्हा कुठून तरी तुम्ही त्याचं सावज होऊ शकता ना. तर याच्यासाठी अनेक गोष्टींवरती काम करायला लागतं आणि स्वयंपूर्ण उपचार नेमकं त्याच्यावरतीच काम करतं. स्वयंपूर्ण उपचार कुठलाही पेशंट येऊ दे, तुमची इम्युनिटी वाढवली जाते या उपचारांनी. शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये ताकद दिली जाते, ताकद भरली जाते, त्याच्यामुळे रोगप्रतिकार क्षमता वाढते. जे काही डिसीज्ड एनर्जी जी काही साठली आहे ज्या काही कारणाने, मग ते इन्फेक्शन असेल, मग ते इतर काही असेल, तर ती डिसीज्ड एनर्जी काढली जाते, त्याच्यामुळे तो दोष जातो. इम्युनिटी वाढल्यामुळे प्रत्येक वेळेला तुम्ही जे कुठल्याही आजाराला बळी पडता ते होत नाही आणि त्याच्यामुळे ॲक्च्युली तुम्ही बरे होता. आता इथे TB म्हटल्यानंतर मला अर्चना रावलेचा अनुभव आठवतो आहे की जिला 3 वेळा TB होऊन गेला. पहिला ती शाळेत असताना झाला, त्याच्यानंतर ती बरी झाली, परत झाला आणि जेव्हा ती आपल्याकडे आली त्यावेळेला ती 25-26 वय असेल तिचं, त्यावेळेला तिला तिसऱ्यांदा होऊन गेलेला होता. अत्यंत गोरी सुंदर मुलगी जी ह्या 3 TB होऊन गेल्यामुळे पूर्ण काळी झाली. कारण जे काही आजार आणि त्याची औषधं ह्या दोन्हीचे दुष्परिणाम आहेत.
कारण कुठलीही गोष्ट क्लीन करण्यासाठी जे काही केमिकल दिली जातात ते स्वच्छ करण्यासाठी, त्याच्यातून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी, तर त्याचा परिणाम चांगल्या पेशंटवर देखील होत असतो. आणि तिच्या बाबतीत मला सांगायचं स्पेसिफिकली म्हणजे ज्या वेळेला तिसऱ्यांदा होऊन गेला, त्याच्यानंतर सगळ्या चाचण्या झाल्या, औषधं सुरू झाली, तेव्हा तिला डॉक्टरांनी सांगितलेलं की तिच्या लंग्सचा काही भाग हा काम करत नाही आहे आणि त्याच्यामुळे एक ऑपरेशन करून तो भाग काढून टाकायला हवा आहे. लोबेक्टॉमी तिला सांगितलेली होती आणि मध्ये 8 महिन्यांचा कालावधी होता कारण त्यांची अपॉइंटमेंट तिला 8 महिन्यांनी मिळालेली ऑपरेशनसाठी. इन द मीन तिला निरामयबद्दल कळलं, ती निरामयमध्ये आली, रेग्युलर ट्रीटमेंट घेतली त्या मुलीने. दुखणी खुपणी अशक्तपणा भूक न लागणं ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या तिच्या कमी होत गेल्या उपचारांनंतर. 8 महिन्यांनी ती गेली डॉक्टरांकडे, त्यांनी सांगितलं तू ॲडमिट हो, आपल्याला ऑपरेट करायचं आहे. ती ॲडमिट झाली आणि ऑपरेशनच्या आधीच्या सगळ्या टेस्ट केल्या जातात, त्या टेस्ट तिच्या झाल्या. त्या टेस्ट झाल्यानंतर डॉक्टरांच्याच लक्षात आलं की आपण ज्या कारणाने तिला ऑपरेशन करायला सांगितलेलं ते कारण आता तिथे राहिलेलं नाही आहे. जेव्हा एक्सरेज केले गेले, जेव्हा इतर रिपोर्ट्स केले गेले, त्यावेळेला तिच्या लंग्समध्ये खूप चांगला बदल दिसून आला आणि त्याच्यामुळे डॉक्टरांनी तिला हॉस्पिटलमधनं परत पाठवलं ऑपरेशन न करता. हा खूप मोठा सक्सेस आहे स्वयंपूर्ण उपचारांचा. आणि मला मुख्यत्वे प्रेक्षकांना हेच सांगायचं आहे की शरीरातल्या कुठल्याही ऑर्गनचा किंवा कुठलाही भाग ज्या वेळेला व्यवस्थित काम करत नाही त्यावेळेला मॉडर्न सायन्स असं म्हणतं की आता तो काम करणार नाही आणि मग काही भाग काढून टाकणं असा त्यांच्याकडे एक ऑप्शन असतो कारण ते वाढू नये म्हणून. पण स्वयंपूर्ण उपचारांचं म्हणणं असं आहे की जेव्हा एखादा भाग काम करत नाही आहे तर याचा अर्थ त्याला आवश्यक ते मिळत नाही आहे म्हणून तो करू शकत नाही आहे, तो मृत नाही आहे, तो मृतवत आहे. आणि मग त्याला ती मदत जर आपण उपचारांच्या माध्यमातून दिली तर तो प्रत्येक ऑर्गन पुन्हा कार्यरत होऊ शकतो, त्याला लागणारा कालावधी हा कमी जास्त असू शकतो. तर ही मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अर्चना आहे. डॉक्टरांनी खूप महत्त्वपूर्ण सल्ला दिला की आपला कुठलाही ऑर्गन किंवा कुठलाही अवयव हा कधीही कायमस्वरूपी निकामी होत नाही, तो काढून टाकू नका कारण तो स्वयंपूर्ण उपचारांनी पुन्हा पूर्ववत आणि कार्यक्षम होऊ शकतो. डॉक्टर, आपण आता जे बोलतोय की TB म्हणजेच क्षयरोग, तर काय सांगाल तुम्ही अजून? मुळातच कसं आहे, TB ट्युबरक्युलोसिस ह्याला आपल्याकडे आपल्या शास्त्रामध्ये किंवा आयुर्वेदामध्ये त्याला क्षय असं म्हटलेलं आहे. क्षय असं का म्हटलंय तर त्या हे इन्फेक्शन काय करतं, ऑक्सिजनचा रोल काय, जे आपण मागच्या भागात बघितलं ऑक्सिजनचा अत्यंत महत्त्वपूर्ण रोल आहे, तो संपूर्ण शरीराला मिळण्याची गरज आहे. ऑक्सिजन जेव्हा लंग्समध्ये बाहेरनं हवा येते तो ऑक्सिजन रक्तात मिसळला जातो आणि ते रक्त पूर्ण शरीरभर पसरतं, त्यामुळे जिथे कुठे म्हणून ऑक्सिजनची गरज आहे तिथे तिथे तो ऑक्सिजन पोहोचवला जातो. ज्या वेळेला हा कमी पडतो इन्फेक्शनमुळे किंवा कशाहीमुळे, त्याच्यामुळे ओव्हरऑलच विकनेस येतो, भूक जाते आणि काय होतं तर शरीर हळूहळू झिजायला लागतं, म्हणूनच त्याला क्षय असं म्हटलेलं आहे. हळूहळू शरीर क्षय पावायला लागतं आणि झिजत झिजत त्या व्यक्तीचा मृत्यू येतो असं त्या काळात म्हणत होते. आता जसं मगाच्या मॅडम म्हणलं की आता शोध लागले आहेत, होत आहेत सगळ्या गोष्टी, पण ती जी काय आता औषधोपचार होत आहेत, जसं अर्चना रावल्यांचा त्यांनी अनुभव सांगितला की त्याच्यामुळे पण दुष्परिणाम खूप होत आहेत आणि त्याच्यामुळे ती इम्युनिटीवरती त्यांच्या काम केलं जात आहे का, तर ऍक्च्युली ते होत नाही. ते करणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा अशा पद्धतीची कोणती कोणालाही अशा पद्धतीचा त्रास झाला असेल तर माझं म्हणणं असं आहे की त्यांनी जरूर आपल्याकडे यावं, कारण आपण काम करतो ते इम्युनिटीवरती काम करतो. गोष्टी पूर्ववत करणं हे आपल्या मार्गाने सहज शक्य होऊ शकतं. काही वेळेला असंही झालंय, म्हणजे आता पेंडुरकर मॅडम म्हणून त्यांची आपण मध्यंतरी ट्रीटमेंट झाली त्या बऱ्या झाल्या होत्या, तर त्यांना औषधांचा देखील परिणाम होत नव्हता. म्हणजे आज मुख्यत्वे औषधांचे परिणाम होऊन लोक बरे होतात अशा पण अनेक केसेस आहेत, पण ही एक अशी केस होती की त्या औषधोपचार घेत होत्या पण त्याचाही त्यांना परिणाम होत नव्हता आणि त्या त्याच्यातून बऱ्याच होऊ शकत नव्हत्या. त्याच्यामुळे घरामध्ये पण एक असं होतं की अरे सारखंच काय रडगाण आहे. कसं असतं, नव्याचे 9 दिवस 9 दिवस तुमची देखभाल केली जाते, सगळ्या गोष्टी छान होतात, पण नंतर सततच तो प्रॉब्लेम आहे ना हा घरातलं वातावरण बदलून टाकतो. त्या व्यक्तीलाही त्याचा त्रास होत असतो आणि त्या व्यक्तीमुळे घरातल्या प्रत्येकाला त्रास होत असतो आणि त्याच्यामुळे दुर्लक्षित व्हायला लागल्यानंतर मन पण एक वीक व्हायला लागतं किंवा मनामध्ये चुकीचे विचार सुरू होतात आणि पुन्हा त्याच्यामुळे हा क्षय वाढायला लागतो. तर जे आपण म्हणतो की स्वयंपूर्ण उपचार जसं इम्युनिटीवरती काम करतं तसं तुमच्या मनातली निगेटिव्हिटी घालण्यावरती पण काम करतं आणि तुमच्या शरीरावर पण काम करतं. तर त्यांचा हा अनुभव हा अशा सर्व अंगांनी मला असं वाटतं की तो योग्य आहे की अशा पद्धतीचे कुणीही असतील तर त्यांनी हा बघावा, त्याच्यातून प्रोत्साहन घ्यावं आणि लवकरात लवकर बरं होण्यासाठी आपल्याकडे यावं. तर हा अनुभव आपण एक प्रेक्षकांना नक्की दाखवू, बघूया. नमस्कार, मी सुरेखा पेंडुरकर. निरामयमध्ये येण्याच्या अगोदर मला सर्दी खोकला 2 डॉक्टरांच्या ट्रीटमेंट घेतल्या, त्यांनी सांगितलं क्षयची बाधा झाली. 3-3 महिने त्यांचे कोर्स केले मी, इंजेक्शन गोळ्या, मला काहीच फरक पडला नाही. त्यावेळेला मी TV वर निरामयाचा कार्यक्रम पाहत होते,
पण मला वाटलं औषधाने जर आपलं काही बरं होत नाही सर्दी खोकला तर बिना औषधाने कसं काय बरं होणार, त्या भीतीनं मी म्हणजे शंका वाटत होती मनात. पण एक दिवस मी गेले निरामयमध्ये आणि सर भेटले मला तिथं, चांदूरकर सर भेटले. सरांनी मला एवढं छान समजून सांगितलं आजाराबद्दल आणि मनात एक उत्पन्न झाले की आता आपण इथं पूर्ण बरे होऊ म्हणून. मग सरांनी लगेच त्याच वेळेला मला ट्रीटमेंट दिली आणि दुसऱ्या दिवशीपासून 3 वेळा ट्रीटमेंट करायला सांगितली. 15 दिवसांनी परत बोलवलं, त्यावेळेला थोडासा फरक वाटला. परत 1 महिन्यानी मी आले सेंटरमध्ये, त्यावेळेला बरंच खूपच फरक वाटत होता. आणि नंतर मग हळूहळू जशी माझी ट्रीटमेंट मी करत गेले ते सांगतील त्याप्रमाणे, तसं मला खूप बरं वाटत गेलं. आणि गेल्या 6 महिन्यापासून मी छान बरी आहे. एकही ॲलोपॅथिकची गोळी मी खात नाही, काही नाही, सगळं माझं ट्रीटमेंटवर आहे. आणि चांदोरकर सर, मॅम हे असं देव भेटल्यासारखेच आहे. मी निरामयच्या विश्वासावरती ट्रीटमेंट घेत राहिले आणि आता मला खूप छान बरं वाटते, सगळं निरोगी जीवन जगते मी आनंदी. आणि कितीही आजार मोठा असू दे, निरामयमध्ये आल्यावर पूर्ण बरा होतो ह्याची मला आता पूर्ण खात्री झालेली आहे. तर सर मॅम अख्ख्या टीमला माझे शतशः धन्यवाद. डॉक्टर काय सांगाल या अनुभवाविषयी? जसं आपण आधी बोललो किंवा जसं त्यांनी सांगितलं की आल्यानंतर ज्यावेळेला त्या सरांना भेटल्या त्यावेळेला सरांनी त्यांना काय सांगितलं की काळजी करू नका, तुम्ही बऱ्या होणार आहात. आणि ॲक्च्युली प्रत्येक पेशंटला हाच शब्द हवा असतो. ते जे काही जगभर फिरतो प्रत्येक माणूस हा बरं होण्यासाठी फिरतो आणि ज्यावेळेला कुठूनच त्याला ते मिळत नाही त्यावेळेला तो हतबल होतो. बरोबर. स्वयंपूर्ण उपचारांचा हेच हा आहे, म्हणजे त्याच्यासाठीच निर्माण झालेत ते, की ज्यांना हेल्थ मिळू शकत नाही आहे त्यांच्यासाठीच हेल्थ घेऊन आपण आलो आहे. आणि निरामयचा मेन जो टार्गेट आहे असं म्हणू की फक्त शरीर स्वस्थ करणं नव्हे तर शरीर, मन आणि ओव्हरऑल तुमचं रिलेशनशिपमध्ये पण बदल करण्यासाठी आपण काम करतो. त्याच्यामुळे ज्यावेळेला तुम्हाला डॉक्टर अशा पद्धतीने आधार देतो किंवा तुम्हाला सांगतो की त्या आजाराकडे आजार म्हणून बघू नका, तुम्हाला आजारातून बरं व्हायचं हा विचार करा. बरोबर. हा विचारच नाही आहे, कारण आज आजारात लोक शोधतात इंटरनेटवरती काय शोधतात की हा आजार काय आहे, हा कशामुळे होतो आणि पुढे जाऊन ह्याचं काय काय घडू शकतं आणि मग सुतावरनं स्वर्ग गाठतो आपण. कदाचित त्याची सुरुवातही नसते, फक्त काहीतरी सिम्पटम्स असतात, त्यातनं मला आजार आहे असं गृहीत धरलं जातं आणि ह्यातून आता हे होईल, मग ते होईल आणि मग ते होईल आणि मग माझं काय होईल असा विचार करून इथेच सुरुवात होते मन जे काही आहे ते तिळतिळ झिजवण्याची आणि मग पुढे जाऊन हा सगळा दुष्परिणाम शरीरावरती दिसून येतो. त्याच्यामुळे आपण असं म्हणतो की चुकीचं शोधू नका. हा, डॉक्टरांकडे जा, रिपोर्ट्स करा, त्याच्यातून योग्य ते कळेल तुम्हाला. पण त्यातूनही जर तुम्हाला कळलं की तुम्हाला काहीतरी आजार आहे तर त्यातून बरं होण्याचा विचार करा. आणि स्वयंपूर्णकडे आल्यानंतर तेच आपण करतो, पहिला शब्द असतो की काळजी करू नका. त्याच्यामुळे तिथून ती पॉझिटिव्हिटी सुरू होते आणि मग ऊर्जेच्या माध्यमातून आपण शरीराला मदत करतो. मदत जी मिळते त्यातनं शरीर रिकव्हरच होतं, कारण ते रिकव्हर होण्यासाठीच आलेलं आहे. बरोबर. आणि मग असे रिझल्ट्स मिळतात. आपण जाणून घेतोय टीबी म्हणजे क्षयरोगाविषयी. आता क्षयरोगाविषयी आपण जाणून घेतोय आणि मागे आपण जेव्हा सुरुवात केली निरामय जीवनला तेव्हा आपण असाध्य आजारांविषयी बोलत होतो, असाध्य आजारांवरती स्वयंपूर्ण उपचार. तेव्हा आपण हिराबाई भागवत म्हणून त्यांचा एक अनुभव पाहिला होता, टीबीचाच अनुभव होता, त्याच्यामुळे परत इथं दाखवण्याची आवश्यकता नाही. पण त्या बाईंना गेले अनेक वर्ष टीबी होता, त्याच्यातून त्या बऱ्या झालेल्या नव्हत्या. मूळ मुंबईच्या रहिवाशी, पण ज्यावेळेला मुंबईमध्ये पूरस्थिती आली त्यावेळेला त्यांचं जे काही घर होतं ते वाहून गेलं आणि त्या पुण्यामध्ये शिफ्ट झाल्या. अनेक वर्ष टीबी, त्याच्यामुळे लंग्स त्यांचे अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये होते, निकामी झालेले होते. त्यांना श्वास घ्यायला प्रचंड त्रास व्हायचा, त्यांना सतत खोकला असायचा, त्यांना कफ पडायचा आणि त्याच्यातून रक्त पडायचं, म्हणजे रक्ताच्या उलट्या व्हायच्या त्यांना. आणि त्यांनी त्यांच्या अनुभवात सांगितलं होतं की एका वेळेला एक एक वाटी रक्त पडायचं, त्याच्यामुळे ॲनिमिक कंडिशन होती आणि अत्यंत वाईट स्थिती. जेव्हा त्या शेवटच्या आपल्याकडे येण्याच्या पूर्वी जेव्हा त्या डॉक्टरांकडे गेल्या तेव्हा डॉक्टरांनी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की तुमच्या हातामध्ये 3 महिने आहेत, याच्यापेक्षा जास्त आता तुम्ही जगू शकत नाही. बसस्टॉपवरती रडत बसलेल्या बाई आणि आमच्याकडे काम करणाऱ्या मावशी त्याच बसस्टॉपवरती होत्या. त्यांनी त्यांना विचारलं की तुम्ही का रडताय, तर त्या म्हटल्या काही नाही, आता माझं आयुष्य संपत आलं आहे आणि मला कुणी नाही आहे बघणारं, तर आता माहीत नाही मला कसं होणार, कारण मी आता काम पण करू शकत नाही, कारण त्या मशीन शिलाई मशीनवरती काम करायच्या, आता मला काम करता येत नाही आहे, तर इथून पुढे माझं काय होणार आहे मला माहीत नाही. तर ह्या आमच्या मावशी म्हणाल्या की तुम्हाला मी एक सल्ला देऊ का, मी काम करते जिथे निरामयमध्ये, तर तिथे असे बरेच लोक येतात वेगवेगळे आजार घेऊन आणि तिथे त्यांना बरं वाटतं. त्यांनी त्यांच्याकडनं पत्ता घेतला आणि त्या येऊन गेल्या. आल्या त्यावेळेला त्यांनी सांगितली परिस्थिती, त्यांची सरांना भेटल्या, ट्रीटमेंट सुरू झाली.
ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर जेव्हा त्या 15 दिवसांनी आल्या तर त्यांचा जो चेहरा जो असा आकसलेला होता, गळून गेलेला होता, तर त्या चेहऱ्यामध्येच काहीतरी बदल वाटला. त्या म्हटल्या की मला अनेक जण म्हणतात की तुमच्या चेहऱ्यात बदल जाणवतो आहे. त्यांचं रक्त पडणं, खोकला हा जो होता ह्याचं प्रमाण किंचितसं कमी आलेलं होतं. आणि त्याच्यानंतर रेग्युलर ट्रीटमेंट घेऊन त्यांचा तो खोकला थांबला, त्यांचं रक्त पडणं पूर्ण बंद झालं. आता ह्या गोष्टीला माझ्यामध्ये 5 वर्ष तरी निश्चितपणे झालेली आहेत. सो 3 महिने तर कधीच टळून गेले. तिथून त्यांची लंगची कंडिशन सुधारत गेली, त्यांचं दम लागणं हे झालं, त्या व्यवस्थित काम करू शकतात, सगळं करू शकतात. म्हणजे ही मी टिपेची केस सांगते. तशीच एक टिपेला गेलेली केस होती, ती म्हणजे उज्ज्वला पारकर. ही तरुण मुलगी, छोटीशी मुलगी, जिला लहान वयामध्ये टीबी झाला आणि तो असाच एका म्हणजे वाईट ह्याच्यापर्यंत गेलेला होता की ती चालता चालता पडायची. म्हणजे इतकी ती ताकद गेलेली होती आणि चक्कर यायची आणि बराच त्रास तिला व्हायचा. तिचा अनुभव तिने शेअर केलेला आहे, तर हा आपण दाखवू आणि मग याच्याबद्दल बोलू. चालेल. नमस्कार, मी उज्ज्वला पारकर. 2014 फेब्रुवारीमध्ये मला ट्युब्रोक्युलोसिसमध्ये XDR म्हणून जो लास्ट स्टेपची प्रकार आहे ती डॉक्टरांनी सांगितली. त्यासाठी 2 वर्ष औषधांचा कोर्स, रोज असे इंजेक्शन असा कोर्स सुरू केला. तर मी ते औषधं वगैरे चालू केली. ट्रीटमेंट माझी 2 वर्षाचा कोर्स होता. औषधं वगैरे मी चालू ठेवलेली, पण मला त्रास होतच होता. औषधांनी साईड इफेक्टसुद्धा होत होते. इंजेक्शन वगैरे खूप साईड इफेक्ट्स झाले मला. तरी पण मी 10 महिने त्या औषधांचा कोर्स पूर्ण केला, इंजेक्शन आणि औषधं. शेवटी मी खूप कंटाळली, मला एकदम त्रास व्हायला लागला त्या औषधांनी. साईड इफेक्ट्स तर भरपूरच झाले. तर मी ते कंटाळून शेवटी ती मी औषधं टाकून दिली घ्यायची. नंतर 2015 मला जूनमध्ये निरामयबद्दल कळलं. रिलेटिव्ह पण आणि TV वरून पण मी पाहिलं की जिथे औषधं पण नाही आणि कसली शस्त्रक्रिया वगैरे दुसरे उपचार काहीच नाही. मी म्हटलं की हा उपचार आपण करून बघावा म्हणून मी निरामयला भेट दिली. तिथे डॉक्टर अमृता सांतुरकर या मॅडमशी भेटली. त्यांनी मला सांगितलं की होणार म्हणून ट्रीटमेंट मी चालू केली. दिवसातनं 3 वेळा ट्रीटमेंट चालू झाली. मला दम लागायचा, चालताना तोल जायचा. 10 मिनटं जरी चालली तरी मी अशी रस्त्यात अडखळून पडायची. ट्रीटमेंट चालू केल्यानंतर 15 दिवसात चालण्यात फरक पडला. म्हणजे मी व्यवस्थित चालू लागली. आत्ता जवळजवळ 1 तास जरी चालली तरी मला असं वाटत नाही की माझा तोल जातो आहे, पाय अडखळतो आहे, असं काहीच वाटत नाही. दम लागला तर महिन्याभरातच थांबलं. म्हणजे एवढा मला फरक चांगला पडला. आणि अजूनही ती ट्रीटमेंट मी कंटिन्यू करत आहे. कारण की जो काही त्रास आहे ना त्याचा समूळ रोगाचं त्या समूळ कायमस्वरूपी नष्ट होऊन जाऊन. आणि आता छानपैकी मी प्रवास करू शकते, कुठे येऊ जाऊ शकते, दम पण लागत नाही, चांगलं चालू शकते. निरामयचे खूप आभार. डॉक्टर, आपण आत्ताच उज्ज्वला पारकरचा अनुभव ऐकला आणि अतिशय छोटी तशी वयानी ती मुलगी आहे आणि बोलताना पण भरून येत होतं तिला. कारण तिने एका स्टेजला असं सांगितलं की पहिली जी तिची औषधं चालली होती त्याचा तिला इतका कंटाळा आला की तिने अर्ध्यातच ती सोडून दिली, कारण त्याचे साईड इफेक्ट्स पण तिला व्हायला लागले. काय सांगाल या अनुभवाविषयी? कसं होतं, ज्यावेळेला एवढ्या टिपेला गोष्टी जातात त्यावेळेला औषधं पोटात घेण्यासाठी पण दिली जातात आणि शिवाय इंजेक्शनचे कोर्सेस असतात आणि ते अनेक महिन्यांचे किंवा वर्षाचे देखील असू शकतात. आणि मग काही वेळेला रोज इंजेक्शन घ्यायचं असतं किंवा अल्टरनेट डे इंजेक्शन घ्यायचं असतं, मग एकदा या बाजूला एकदा या बाजूला. सो शरीराची पण चाळण होते आणि त्याचे दुष्परिणाम पण खूप असतात. म्हणजे त्या दुष्परिणामाला कंटाळून तिने ते घेणं बंद केलेलं की तसंही सहनच करायचं आणि असंही सहन करायचं तर जाऊ दे. आणि मग निरामयबद्दल कळलं, ती निरामयमध्ये आली. निरामयमध्ये पूर्वी येऊन गेलेले अनेक लोक तिला ओळखत असतील, कारण 2 वर्ष ती आपल्याकडे रिसेप्शनिस्ट म्हणून कामही करत होती. बरं झाल्यानंतर ती आपल्याकडे जॉईन झाली होती आणि काम करत होती आपल्याकडे. त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर आता ती कोकणात असते, आनंदी जीवन जगतीय. तर जेव्हा ती आली तेव्हा तिची परिस्थिती अत्यंत वाईट होती. चेहरा अगदी काळवंडलेला, गळून गेलेली पूर्ण, शरीरामध्ये ताकद नाही, भूक लागत नव्हती, मनामध्ये चुकीचे विचार, निगेटिव्ह. आणि जे तिने सांगितलं की मी 5 मिनटं पण चालू शकत नव्हते, की चालता चालताच पायात पाय अडकायचे आणि मी पडायचे तोल जाऊन. आणि त्याच्यामुळे कसं होतं, बाहेर जाणं किंवा काही करणं ह्याच्यामध्ये लिमिटेशन्स येतात, ती व्यक्ती काही करू नाही शकत, कॉन्फिडन्स जायला लागतो आणि मग अजून प्रॉब्लेम्स यायला लागतात. निरामयमध्ये आल्यानंतर जे पहिलं केलं जातं ते म्हणजे परीक्षण आणि मग आवश्यक तिथे प्रत्येक ठिकाणी त्याला मदत देणं. कारण मसल्स वीक झालेले असतात, कारण जे सरांनी सांगितलं की शरीराला आवश्यक तो ऑक्सिजनच मिळत नाही आणि त्याच्यामुळे सगळ्यातलीच ताकद जायला लागते. आपल्याला सगळ्या पेशींना ताकद द्यावी लागते म्हणून जास्त ट्रीटमेंट कराव्या लागतात. फक्त लंग्सवरनं काम नाही करायचं आपल्याला. लंग्सवर काम केल्यानंतर लंग त्यांचं काम करतील, त्याच्यानंतर ताकद येईल मग, पण असं चालणार नाही आपल्याला.
आपल्याला लंग्सना पण कार्यक्षम करायचं आणि त्याच वेळेला मसल्स जे वीक झालेले आहेत, पचनसंस्था जी वीक झालेली आहे, त्या सगळ्याला ताकद द्यायची. सो ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर पहिल्याच काही दिवसांमध्ये तिला जाणवलं की तोल कमी जायला लागला आणि हळूहळू पुढच्या 6-8 महिन्यांमध्ये ती मुलगी पूर्ण बरी झाली. त्याच्यानंतर 2 वर्ष ती आपल्याकडे काम करत होती आणि जेव्हा आपण ह्या विषयांबद्दल अनुभव घ्यायला सुरुवात केली त्यावेळेला ती म्हणाली की आम्हाला मला अनुभव द्यायचा आहे. कसं होतं, तरुण मुलं मुली अनुभव देत नाहीत, म्हणजे त्याच्यात गैर काही नाही, कारण त्यांना असं त्यांची लग्न व्हायचे असतात, त्यांचं सगळं आयुष्य असतं पुढचं आणि त्यांना असं वाटतं की सगळ्यांना कळू नये की आम्हाला असा काही प्रॉब्लेम होता आणि ह्याच्यातून आम्ही गेलो. तर त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या विचारांचा नक्की रिस्पेक्ट करतो. आणि पण हिने पुढे होऊन सांगितलं की नाही, हा प्रॉब्लेम कळला पाहिजे लोकांना की हाही बरा होतो आणि तिने तो अनुभव दिला. खरोखरच डॉक्टर, गेले कित्येक भाग तुमच्याशी मी संवाद साधते आणि प्रत्येक भागातून आम्हाला काहीतरी नवीन सापडतं, नवीन उपाय, नवीन वाटा आणि इतकं मुलाचं मार्गदर्शन तुमच्या दोघांचंही मिळतं. त्याबद्दल तुमच्या दोघांची मी मनापासून आभारी आहे. वेळ झाली आज इथेच थांबायची. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. बघत राहा निरामय जीवन.